झाला ना. चल लाखेवाली बघ भरलेली कुर्ली. बहुतेक कशीच होते ही भरलेली असते ती. पण ते आता कुर्ले मोडून झाले. हे बारके डेंगरे आहेत ते बघ. हे करतल ना. हो वाटतं. आणि मोठे डेंगे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच दिवसांनी एक रेसिपीचा व्हिडिओ बनवतो. आणि आज आम्ही बनवतो खेकड्याचा रसो. मस्तपैकी छोटे छोटे खेकडे आहेत आणि ते छोटे खेकड्याचा रसो एकदम मस्त होता. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि म्हटलं बरेच दिवस आणि म्हटलं एखाद रेसिपीचा व्हिडिओ बनवूया म्हणून आज आम्ही खेकड्याचा हे रस्सो त्याचा व्हिडिओ करतो. तर चला, आधी खेकडे मी मोडून घेत आहे. सृष्टी आता भांडा घेऊन. तर बघा, मी आता खेकडे मोडून घेत आहे आणि मग बाकीची पुढची प्रोसिजर बघूया. चला, हे खेकडे असत आणि हेच आता मी करतलो रस्सो. तर मी आता मोडून घेत आहे. सृष्टी कॅमेरा पकडेत. पळता नाही म्हणून ह्याच्यात घेतलो आपण. आक्यात आधी असेच मोडून घेत आहे, नंतर हे काढूया. तर मित्रांनो, आपले मोडून झाले. वाटतं 10 होत. आता बस झाले. ते धुऊया व्यवस्थित आणि मग सुट्टी करून घे. बस झाले ना. नको नको नाही तर मग म्हैशील कमी देतास खाऊ म्हणून नको. धरू घेतोय तरी. आता आपण धुवून घेऊया असे व्यवस्थित. तर भांडा अंदाज खाया घेऊन ये. तर मित्रांनो, आता धुवून घेतले. मच्छर काय चावता. आता ह्याचे डेंगरे तोडून घ्यायचे. आपल्या वाटेचे आहेत ना हे. होय होय, वेगळे टपाट ठेव. मच्छर बघ आवाज लागली. सोडल्या मच्छरी. मित्रांनो, आपले खेकडे मोडून झालेत आणि आपल्याजवळ आलेत मालवणी लाईफ लकी कांबळी. जेऊ थांबतालास ना. रसो खाऊया. खेकड्याचा रसो खाऊ थांबतालास नाही. कशा अरे मी मोडलाय ते काय करायचे मग. तेच घेऊन जातो. मी पण त्याचाच आता रसो बनवतोय. चला बनवूया मग. आता मी बाकीचं काम करतोय. आता कुर्ले मोडून झाले. हे बारके डेंगरे आहेत ते बघ. हे करतल ना. हो वाटतं. आणि मोठे डेंगे रश्यात. तर हे मी आता हे करून घेते. मच्छर खाल्यान गो. बरे धडत. चल लाखेवाली बघ भरलेली कुर्ली. बहुतेक कशीच होते ही भरलेली असते ती. पण भरलेलीच असते. ते फोके नाहीत. मी आता हे काढून घ्यायचा. टाकी त्याच्यात टाकू टपात. टाकू जरा ना बाहेर. अक्कीच ठेवते. तोड नाही. ऐकलं, तोड नाही. नक्कीच राहा. तर आपले आता हे बघ कुठले मोडून झाले.
आता दाखवते लाग काढू. जी लाख असतं ना, लाख ही लाख खरी याचा टेस्ट असतं खूप. आणि ही लाख अशी काढून घ्यायची. जी लाखा ना त्या हाताने काढून घ्यायची सगळी आणि त्याच्यामुळे त्या रशात टेस्ट येतात. सगळ्यातली मी काढून घेतो रे. त्यामुळे रसो भारी होता. कुर्ले साफ करून झालेत आणि आता पुढची प्रोसिजर होय ना. आज मग रस्सा. लकी काका पळालो. चल आता आम्ही जाऊन रस्सा करूया कसं. आता पुढचा सगळा मम्मी कशी आता करू बरोबर. चल हे डेंगरे पण घेतले. हे डेंगे आणि खाली बारके डेंगरे आहेत ना. पप्पे धरे. चल तर मित्रांनो आपल्याकडे डक्की कांबळी इलेले आणि ते आपल्या घेऊन इले स्पेशल कुरकुरीत कांदा भजी. हा बरी आहे ना बाबू. आता आजी भजी खातो आणि मग पुढचं व्हिडिओ पुरं करतो रशाचं. आता आपण रशाची तयारी करूया पुढची. तर आता आपण काय काय घेतलं. कांदो, लसूण, आला, कोथिंबीरची काटका असत ती खोबरा किती एक वडा. आता मग आपण आपले आता फक्त जाणे 10 कुर्ले आहेत ना आपले बारके. बस झाला एवढा. मग त्याच्यासाठी एवढा बस झाला. अर्धा वडा तसा. अच्छा. तर आता मग हे करून घ्या मग ते डेंगरे या करायचे ना. हो मिक्सरला लावतो. ठीक आहे तर मग आता या वाटपाचा हे काढून घे वाटप. तयार झाला ना वाटपाचा आहे. काय काय घेतलं. आला, लसूण, कांदो आणि हे काय कोथिंबीरचे देठ आणि खोबरं. एवढंच खोबरं ना आपले 10 कुर्ले आहेत ना. ओके आता भाजून घेतो. ठीक आहे चला तर आता भाजून घेतो ना. आता पहिला आला आणि लसूण. आला लसूण भाजून घेतला आणि नंतर बाकीचा कांदो खोबरा शेवटी भाजून घेऊन नंतर मिक्सरला लावायचा ना. ओके चालेल कांदो पूर्ण यावं ना तो सोनेरी तेल नाही घातलं. आधी भाजून घेतलेले म्हणजे तेल नंतर घालतं आधी भाजताना नाही. आता काय तेल घातलं. जरासा घातलं की थोडासा घातलं. खोबरा घातलं. खोबऱ्याने भाजून झाला ना. आता वाटप लावून घेऊया. मिक्सरला लावून घ्यायचा ना. झाला आता मिक्सर करपवलं का चव बदलता मिस्टेकाची. बारीक गॅसवर भाजून. तर आता हे डेंगे काढून घेतला ना आणि ते बारके डेंगे आहेत ते मिक्सरला. अरे पाणी घातलं काय इतक्या पाणी. अच्छा डायरेक्ट मिक्सरला लावायचे असे. बारीक होते आणि मग काय करायचं. काढू
एकदम बारीक झाले ना. हो बारीक आता गाळतलं ह्याच्यात चाळणीत. हो दाखवते थांब. ठेवा. तर आता हे गाळून घेतो ना. हो पाणी डायरेक्ट ह्याच्यातच घेतो. हो. ह्यानेच चव येतं ना ते. ह्याच पाणी त्याच्यात टाकायचं ना. फोडणी करायचं. ह्या पाणी आता पुरले टाकतलंय ना. हा. तेव्हा. ओके. अजून पाणी होतं त्याच्यात. आता आता काय फोडणी. हो भांडं ठेवलं ना. तो आमचा घरगुती मसालो ना. हो. एक तास काय ना. नाही ना. तर मित्रांनो जर मसाला हवंच असंच तुमका असतं मालवणी मसाला तर मी खाली नंबर देत आहे. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मसालो कुठे पण मागवू शकतास. आवशीच्या हातचो झणझणीत मालवणी मसालो. तर मी खाली नंबर देईन त्या नंबरवर कॉल करा आणि मसाला मागवू शकतास तुम्ही. तेल घातलं ना. हो तेल टाका. तेल घातलं. टाकच्या. हो. आता काय कांदो होय आणि ते तापाने ते कापत जाते. आता मसाला किती टाकतो. लय बाई तिखट करू नको. आपल्याकडे तिखट खाणारे कोण नाही. तरी पण थोडासा टाक. थोडस रस तिखट होयच ना. तर पेंदे डेंगे आता मसाला टाकलाय बघा. हे ढवळून घ्यायचं. मसाला 2 चमचे टाकलं ना. 3 चमचे टाका. अरे बापरे बघ बघा होतं. नाही रोजचं प्रमाण असतं. बोलले हळू तेवढं. खडखड आजूबाजू आवाज जाईल. हा असेच ना नुसते मसाले त्याचा पण आपण व्हिडिओ केलेला ना. तसे जर मसाला मी टाकले फक्त मीठ टाकायचा. सोला तर टाकायचा. मीठ कमी टाकायचं कारण पुरले आता खाऱ्या पाण्याच्या ना. ओके. आता हे मस्तपैकी हे आता झाले मसाल्याचे खेकडे नुसते. हा, थोड्या वेळ थोडस पाणी टाकला काय शिजतात ना ते. हा. सोला किती पाणी टाकलं? म्हणजे त्याचं जर पाणी जर असा सोला किती 5-6 4 टाकायचं. 4 कप टाकायचं. जर त्याचं पाणी ता टाकला तरी येता पण आधी अच्छा. जरा थोडा पाणी सुटाले. ओके. पाणी सुट्टालं ते का. हो. ओके. तर थोडं वेळ झाकण ठेवल्या ना. चरचरासाठी म्हणजे मसाला लागत होय ना. अच्छा अच्छा अच्छा. मसाला लागासाठी झाकण ठेवलं. डेंगू बघा वळवळता अजून. आणि डेंगू अजून जितो. दाखवू बघा दिसता. अजून डेंगे अजून ताजे ताजे डेंगे ना ते बघ कसं. आता नाही मागाशी घालतो तर धरणार असतं. आता मसाला एकदम मस्त पैकी लागलो ना. नुसते असेच खावते असली तर थोडासा पाणी टाकायचा आणि शिजवायचे. म्हणजे जर आपण आता हे करून घेतलं त्यात पाणी टाकून शिजवायचे ना. आणि आता रसो आमका करूचो ना म्हणून सगळंच पाणी घालतं नाही आणि चांगले शिजवतं. ओके. आता शिजले ना मग बाकी वाटप घालायचं. ओके. मीठ बीठ सगळं टाकलेला शेवटी कोथिंबीर. तर आपला शिजला ना बऱ्यापैकी. आता वाटा भरायचा.
तर सुकवला तरी भारी लागतं ना खाऊ. हो तर म्हणजे तुमका मसाल्याचं करूचं असं तर शाप आटव खाया तेका पाणी जरासं आपण आता आपल्याकडे रस्सो करूचो ना वाटप घालून. खोकलं जागा अरे वाटपान करू आता काय बघूया रस्से आणतो. वाटप घातल्या आता अजून पाणी घालतो काय. तीन चमचे घातला ना मसालो. तुमका आणि होया नको बदललो ना 3 चमचे आपलं तिखट आहे ना. कढी होते आता कढी आणले ना की मग कोथिंबीर टाकायची. मित्रांनो आता आपला रस्सो रेडी होईत आणि मग चमचमावून खायचो बरोबर. होय तर आपल्याक जर जास्त हवा असत तर पाणी अधिक टाकायचं. हे आमका 4 जणांका खूप झालं 5 जणांका ना. आज एक आणि आमच्याकडे एक कलाकार जेव घेतो आज पेंटर आमचो. आपलं रस्सो आता तयार झालाय बघ. त्याच्यावरती कोथिंबीर टाकल्यान की एकदम रेडी झाला ना. आणि आपला रस्सो रेडी. ओके आता बंद करायचा ना गॅस. चला तर मित्रांनो रस्सो तयार झालो आणि आता थोड्या वेळान आपण जेवू बसायचं. आता गरम गरम खाऊन बघतो काय नाही मगच. ओके ठीक आहे. तर मित्रांनो आपलं रस्सो आता तयार झालोय बघ. आपल्याकडे इथे शैलेश मिस्त्री खास कुर्ल्याचो रस्सो खाऊ. पेंटर आमचे बुलबुलवाले आणि पेंटर आणि काय काय बनवतो तू मकरा वगैरे बनवता ना. मकरा परत लग्नाची नावा बारशे हे ते म्हणजे जी काय नावा असतील लग्नांची बारशाची कोणत्या हळदीची तर नावा वगैरे बनवायची असतील तर नक्की शैलेशला कॉन्टॅक्ट करा. आपण तिथं एक वेगळं व्हिडिओ पण बनवूया. तर आता जेवतो आम्ही. हे बघा याने पहिला नंबर लावला. खाऊन बघा पिऊन बघ कसं झालो. काय नाही अरे जीभ भाजली तर भाजली नाही तोंडात जाणार नाही. मी तर गेलोच नाही तोंडात गेलो बरोबर आलो. कसं झालं रसो एक नंबर. मसालो लागलो ना एका मिनिटात टसको लागलो खाल्या खाल्या म्हणजे मसालो जास्त लागलो वाटतं होय ना. आणि ह्या कशा डेंगे फोडू पिशी किती डेंगे फोडू. चला तर आता आपण जेवून घेऊया. मस्त भात आणि रस्सो भाकरी आज बाजूक नाही. तर मित्रांनो आमचा रस्सो एकदम खेकड्याचो मस्त झालो एक नंबर. सगळ्यांका आवडलो. शैलेश येलेलो तेका पण आवडलो. मित्रांनो तुमका हे व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.